मिळवणे. दुसरी क्रिया आहे समीकरणाच्या दोन्ही बाजूतून समान संख्या वजा करणे. तिसरी क्रिया आहे समीकरणाच्या दोन्ही बाजूंना समान संख्येने गुणणे. आणि चौथी क्रिया आहे समीकरणाच्या दोन्ही बाजूंना समान शून्यंतर संख्येने भागणे. शून्यंतर संख्येला फार महत्व आहे. या चारही क्रिया आपण एका उदाहरणावर बघूया. त्यासाठी एक उदाहरण घेऊ, एक्स वजा एक बरोबर दोन. आता या समीकरणामध्ये आपल्याला एक्स या चलाची किंमत काढावायची आहे. एक्स या चलाची किंमत काढू. त्यासाठी आपल्याला पहिल्या क्रियेचा उपयोग करायचा आहे. समीकरणाच्या दोन्ही बाजूंना समान संख्या मिळविणे. आपल्याला समीकरणामध्ये वजा दिलेला आहे म्हणून आपण त्यामध्ये त्याच प्रकारची समान संख्या मिळवणार आहोत. एक्स वजा एक अधिक एक बरोबर दोन अधिक एक. आपण काय केलं तर ते लिहायचं समीकरणाच्या दोन्ही बाजू एक मिळवला. मग बघा तर एक्स एक अधिक एक वजा एक यांचा लोप झाला. ह्या आपल्याला समीकरणाच्या उजव्या साईडला एक्स येतो आणि डाव्या साईडला दोन अधिक एक बरोबर तीन ही मिळाली आपल्याला एक्स या चलाची किंमत. हिलाच आपण उकल असे म्हणतो. त्यानंतर आपण दुसरी क्रिया बघणार आहोत, समीकरणाच्या दोन्ही बाजूतून समान संख्या वजा करणे. यासाठी आपण उदाहरण घेऊया एक्स अधिक चार बरोबर सहा. आता येथे एक्स या चलाची किंमत काढण्यासाठी आपल्याला अधिक चार आहे तर वजा चार घ्यावं लागेल. एक्स अधिक चार वजा चार बरोबर सहा वजा चार. एक्स बरोबर अधिक चार वजा चार यांचा लोप होईल. सहातून चार गेले दोन उरले. अशा पद्धतीने एक्स या चलाची किंमत आपण दोन काढली. आणि यासाठी आपण कोणती क्रिया वापरली तर समीकरणाच्या दोन्ही बाजूतून दोन वजा करू. तिसरी क्रिया करण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊ, एक छेद तीन बरोबर चार. आता ही भागाकाराची प्रक्रिया आहे. ही भागाकाराची क्रिया आहे म्हणून एक छेद तीन ला तीन या संख्येने गुणणे आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला देखील तीन ने गुणणे. म्हणून तीन एक तीन तीन एक तीन एक्स या चलाची किंमत चार त्रिक बारा. अशा पद्धतीने आपल्याला तिसरी क्रिया करता येईल गुणाकाराची. शेवटची क्रिया आहे भागाकाराची. त्यासाठी आपण उदाहरण घेऊया तीन एक्स बरोबर चोवीस. आता इथं चलाची किंमत काढण्यासाठी गुणाकाराची प्रक्रिया आहे तर आपल्याला समान संख्येने भागावं लागेल. तीन एक्स भागीला तीन बरोबर चोवीस भागीला तीन. तीन गेला तीन गेला. एक्स या चलाची किंमत तीन आठ चोवीस आठ आपण काढली. अशा पद्धतीने एक्स या चलाची किंमत काढून आपण समीकरणाची उकल चारही क्रियेने आपण सोडवू शकतो.